डेली होम कुकिंग फूडमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण शिंपले बनवायचे आहेत। हे बघा, हे स्वच्छ धुवून आम्ही हे शिंपले घेतले आहेत। हे गॅसवरती आपण एक उकळी काढण्यासाठी ठेवायचे आहे। 10 मिनिटांसाठी गॅसवरती एक उकळी काढण्यासाठी ठेवायचे। थोडंसं पाणी टाकायचं त्याच्यामध्ये आणि मग नंतर हे उकळत असताना ह्याच्यावरती जो फेस येईल ना, अशा प्रकारे जो फेस येताना आपल्याला दिसेल, तो फेस आपण टाकून द्यायचा। हा फेस आपण वापरायचा नाही। हा फेस टाकून दिल्यावर कसे दिसतात ते मी आपल्याला दाखवतो। हे बघा, फेस टाकून दिल्यानंतर असं नितळ पाणी आपल्याला दिसेल आणि मग अशा प्रकारे हे शिंपले उघडलेले दिसतील। हे उघडलेले शिंपल्यांमधील आपल्याला मास्ट काढून घ्यायचं आहे आणि त्याची भाजी बनवायची आहे। मसाला भाजी समजा कशाची, मी शिंपल्यांच्या माष्ट्याची भाजी बनवायची आहे। टोपातील एक एक शिंपला आपण काढायचं आणि त्यातलं मास्ट बाजूला करायचं। बघा आम्ही कशा प्रकारे मास्ट बाजूला करत आहोत। एकदा उकळून घेतल्यानंतर ना मास्ट सहजरित्या बाहेर येतं। शिंपले खोलायचे, जे खुललेले नसतील ते सहजरित्या खुलले जातील। मास्ट अशा प्रकारे, हा बघा, हा सुद्धा मास्ट आम्ही बाजूला केलं आणि कवर जे आहेत ना, जे शिंपल्यांचे ते कवर राहतं ते आपण टाकून द्यायचे। आणि ह्याच्यात जे हे टोपामध्ये हे जे पाणी आहे ना, हे पाणी टाकून द्यायचं नाही। ह्या पाण्यामध्ये विटॅमिन्स आहेत आणि हे पाणी शिजवताना आपल्याला वापरायचं। ह्या शिंपल्यातली पहिलं आहे ना, आपण माष्टा काढून घेऊया आणि मग जर या शिंपल्यांच्या माष्ट्याला जर काळं कुठे जरी असेल ना, तर ते पण आपण नंतर काढायचं। हे बघा, हे उकडून घेतलेले शिंपल्यांचं कवर काढून या बाउलमध्ये जमा केलंय आणि त्याचं माष्ट इथे साफ करून घेतलंय। 1-2 माष्टी साफ करायची बाकी राहिली आहेत। ते 1-2 माष्टी साफ कशी करतात ते दाखवतो। हे बघा, बस उकडलेल्या शिंपल्यांचं माष्ट बाजूला काढून घेतल्यानंतर ना, चिमट्याच्या साहाय्याने आपण ही काळी घाण काढायची। चला, टाकून दिलं। ही काळी घाण आली बाहेर। चला, हे सगळे माष्टे स्वच्छ झाले। या शिंपल्याच्या माष्ट्यामधून घाण बघा किती आली बाहेर। एवढी घाण असते, त्यामुळे पोट खराब होण्याची शक्यता असते। त्यापेक्षा आपण जरा कष्ट घेतले तर शिंपल्यांच्या आतली ही काळी घाण काढून टाकून दिली तर पोट खराब होणार नाही आणि हे शिंपले सुद्धा चविष्ट लागतील। या शिंपल्यांचं आपल्याला काय करायची आहे, भाजी बनवायची आहे। कढईत आपण ठेवली होती गॅसवर, त्यामध्ये 1 चमचा तेल टाकून घ्यायचं। या कढईत आपण बारीक चिरलेले 2 कांदे आहेत ते टाकायचे। मध्यम आकाराचे 2 कांदे बारीक चिरून टाकायचे। तर हे परतून घ्यायचं तेलात। कांदा चांगल्या प्रकारे परतून झालेला आहे तेलामध्ये। बघा, कांदा चांगल्या प्रकारे परतून घेतल्यानंतर त्या कांद्यामध्ये, या चमच्यामध्ये आलं आणि लसूण याचा ठेचा होता, तो आपण यामध्ये टाकून ढवळून घ्यायचा आहे। आलं आणि लसूण याचा ठेचा आम्ही कांद्यामध्ये चांगल्या प्रकारे परतून घेत आहोत। आणि मग नंतर आपण एक काम करूया, यामध्ये मसाले टाकून घेऊया। कांदा चांगल्या प्रकारे फ्राय झालेला आहे। आपण यामध्ये थोडे मसाले टाकूया। अर्धा चमचा हळद टाकूया। मालवणी मसाला 2 चमचे, मालवणी मसाला टाकणार। छोटे 2 चमचे मालवणी मसाला, 2 चमचे धने पावडर, बाकी काय नाही। हे मसाले चांगले असे परतून घ्यायचे कांद्यामध्ये आणि खरपूस असे परतून घेऊया, म्हणजे भाजून घेऊया। आणि मग मसाले कांद्यामध्ये परतून घेतल्यानंतर आपण उकडलेले शिंपल्याचे माष्टे जे आहेत ना, ते यात टाकायचे। चला, उकडलेले शिंपल्याचे माष्टे यामध्ये टाकले आणि आपण हे चांगलं ढवळून घ्यायचं, जेणेकरून चांगला असा मसाला या माष्ट्यांना लागेल। आणि याला जरा आपण उकळी यायला द्यायची, तोपर्यंत चवीनुसार मीठ आणि कोकम टाकायचे बाकी राहिलंय, तर चवीनुसार मीठ थोडं कमी टाकायचंय। खारे असतात हे बघ, थोडंसं कमी मीठ टाकायचंय। हे चवीनुसार थोडंसं कमी मीठ आम्ही यामध्ये टाकलंय, कारण का शिंपले खारे असतात। आणि यामध्ये आपण जरा कोकम टाकायचे। कोकम टाकले आहेत आम्ही यामध्ये। कोकमाने टेस्ट चांगली येते। आणि कढईमध्ये आपण पाहतच आहात, उकळी सुद्धा छान अशी आलेली आहे। चमच्याने आपण हे ढवळून घ्यायचं, जेणेकरून मीठ मसाला या माष्ट्याला चांगलं असं लागेल आणि कोकमाचं पण फ्लेवर छान येईल। 5 मिनिटं आपण हे झाकून ठेवूया।
5 मिनिटं झालेली आहेत. झाकण उघडून पाहूया. चला, शिंपल्याच्या माशाची भाजी छान प्रकारे, म्हणजे कढईमध्ये आम्ही हे शिंपल्याचे मासे चांगल्या प्रकारे शिजवून घेतलेले आहेत. कांदा, मीठ, मसाला, कोकम वगैरे मस्त प्रकारे मसाला शिंपला बनवून झालेले आहेत. यामध्ये आम्ही शिंपल्याचे कवर वापरले नाही आहेत, उकडलेले शिंपल्यांचे मासे वापरले आहेत. आपण हे बघा किती सुंदर सुरेख दिसत आहेत ना. मासे आहे, साफ करून घेतलेलं आहे. पाहिजे तितके खाऊ शकता शिंपल्याचे हे मासे. आपण हे बशीमध्ये काढून घेऊया. शिंपल्याचे मासे आहे ना, आपण हे बशीमध्ये काढून घेऊया. वाव, शिंपल्याच्या माशाची भाजी पण खूप सुंदर झालेली आहे. आपण पाहू शकता वाफाळलेली अशी शिंपल्याच्या माशाची भाजी. अशा प्रकारे आम्ही उकडलेल्या शिंपल्याची माशाची भाजी कढईमध्ये बनवली. जवळून दाखवतो. बघा किती सुंदर सुरेख दिसत आहे ना. आपल्याला ही रेसिपी आवडली असेल तर घरी नक्की करून पहा आणि अशा प्रकारे स्वच्छ करूनच आपण ही शिंपल्याच्या माशाची भाजी बनवा. ही रेसिपी जर आपल्याला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा.